हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर चॅनल ॲग्रिकल्चर अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर अपडेटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत B.Sc ॲग्री ॲडमिशन 2021 कॅप राऊंड इन्फॉर्मेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की कृषी प्रवेश प्रक्रिया ही दिनांक 5/11/2021 पासून सुरू झालेली होती व त्याची अंतिम दिनांक 23/11/2021 ही होती. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि प्रोव्हिजनल होल्ड मेरिट लिस्टसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली होती व विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं प्रोव्हिजनल होल्ड मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांना ग्रेव्हन्स सबमिट करायचा होता व ग्रेव्हन्स सबमिट करण्याची दिनांकसुद्धा तुम्हाला दिलेली होती. त्या दिनांकामध्ये तुम्हाला ग्रेव्हन्स सबमिट करायचा होता. तर विद्यार्थी मित्रांनो, काल दिनांक 29/11/2021 अप टू 5:30 PM पर्यंत तुम्हाला ग्रेव्हन्स सबमिट करायचा होता. त्यानंतर तुम्हाला कुठलीही संधी मिळणार नव्हती याची सर्व विद्यार्थ्यांना नोंद घ्यायची होती. व विद्यार्थी मित्रांनो, आता ॲग्रिकल्चर तुमचं ग्रेव्हन्स मेरिट लिस्ट दिनांक 1/12/2021 ला रिलीज होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी ॲग्रिकल्चर ग्रेव्हन्स मेरिट लिस्ट आहे ते तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला मिळून जाणार. तर तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तुम्हाला उद्याला मीन्स 1/12/2021 अप टू 5:30 PM पर्यंत तिथे तुमचं मेरिट लिस्ट डिक्लेअर होणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चर फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार? तर विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती दिनांक 3/12/2021 आफ्टर 5:30 PM पर्यंत तुमचं जे आहे ते फायनल मेरिट लिस्ट लागणार किंवा त्यापेक्षा अधिक वेळ लागू शकतो. दिनांक 3/12/2021 मीन्स आफ्टर 5:30 PM पर्यंत निश्चितच तुमचं ॲग्रिकल्चर फायनल मेरिट लिस्ट लागणार. त्यानंतर तुमचं जे कॅप राऊंड आहे मीन्स अलॉटमेंट लेटर किंवा अलॉटमेंट सीट अलॉटमेंट ते लागणार आहे. तर त्याची तारीख आहे 6/12/2021. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं कॅप राऊंड आणि ॲग्रिकल्चर फायनल मेरिट लिस्टची ही डेट झालेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत कॅप राऊंड कसा असतो, आपला नंबर लागला आहे कसं ओळखता येतं, पहा कॅप राऊंड संदर्भात संपूर्ण इन्फॉर्मेशन. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं ॲग्रिकल्चर कॅप राऊंड अलॉटमेंट लिस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय काय इन्फॉर्मेशन दिल्या जाते व तुमचं ॲग्रिकल्चर कॅप राऊंड 1 कुठे नंबर लागलेला आहे ते संपूर्ण इन्फॉर्मेशन यामध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती तुमचं अशा प्रकारे तुमचं सिरियल नंबर, त्यामध्ये अप्लिकेशन नंबर, अप्लिकांट नेम अँड डोमेशियल, कॅटेगरी, स्पेशल कॅटेगरी, जेंडर, होम युनिव्हर्सिटी अँड स्टुडंट रँक. तर विद्यार्थी मित्रांनो, रँकसुद्धा तुमचं इम्पॉर्टंट असतं कॉलेज मिळण्यासाठी. त्यानंतर कॉलेज कोड, फॅसिलिटी मीन्स तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालेलं आहे. सपोज ज्या विद्यार्थ्याला B.Sc हॉनर्स ॲग्रिकल्चर मिळालेलं असेल त्या विद्यार्थ्यांसमोर B.Sc हॉनर्स ॲग्रिकल्चर असे लिहून येणार. ज्या विद्यार्थ्यांना B.Tech ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचं कॉलेज लागलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसमोर B.Tech ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग असे लिहून येणार. त्यानंतर तुम्ही जे प्रेफरन्स दिलेले होते, जे कॉलेज प्रेफरन्स दिलेले होते मीन्स ज्या विद्यार्थ्यांनी 1 नंबरवरती दिलेलं होतं, कोणत्या विद्यार्थ्याकडे 2 नंबरवरती दिलेलं होतं, तर अशा प्रकारे कॉलेज प्रेफरन्स असतं. तर इथे बघू शकता एका विद्यार्थ्याला कॉलेज प्रेफरन्स जे आहे ते फर्स्ट प्रेफरन्स लागलेलं आहे आणि यामध्ये बघू शकता दुसऱ्या प्रेफरन्समध्ये सुद्धा त्या कॉलेजला नंबर लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफवरती डिपेंड करतं आहे तुमचं कोणत्या कॉलेजला नंबर लागतो आणि तुम्ही कोणता प्रेफरन्स दिलेला आहे. त्यानंतर कोटासुद्धा असतो, एम कोटा आणि यू कोटा. एम मीन्स तुमचं महाराष्ट्र आणि यू मीन्स युनिव्हर्सिटी. जर तुमच्या युनिव्हर्सिटी थ्रू युनिव्हर्सिटीमध्ये नंबर लागला तर तुमचं जे युनिव्हर्सिटी आहे ते यू असं डिनोट केलं जातं. आणि तुमचं महाराष्ट्र मीन्स तुम्ही जर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे स्टुडंट असाल तर तुमचं अदर दॅन होम युनिव्हर्सिटीमध्ये नंबर लागेल तर तुमचं जे कोटा होणार तो एम कोटा होणार. आणि अलॉटेड कॅटेगरीसुद्धा इथे जनरल बी, जनरल एफ मीन्स तुमचं जे बॉईज आहे आणि फिमेल आहे ते सुद्धा दिलेलं आहे. आणि अलॉटेड कॅटेगरी, ओपन कॅटेगरी, OBC कॅटेगरी, जनरल कॅटेगरी अशा प्रकारे. स्पेशल कॅटेगरीसुद्धा तुमचं असतं जनरल, AG, PAP, DP अशा प्रकारे अदर वेटेज डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करताय त्यामध्ये. त्यानंतर अलॉटेड युनिव्हर्सिटी. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असेल तर त्या विद्यार्थ्यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी मिळणार किंवा अदर युनिव्हर्सिटीसुद्धा मिळू शकते. तर जे अलॉटेड झालेली आहे तुम्हाला युनिव्हर्सिटी ते सुद्धा तुम्हाला इथे
दिसायला मिळणार. त्यानंतर मायनॉरिटी टाईप, मायनॉरिटी असेल, मुस्लिम वगैरे असेल तर त्यांचं तिथे डिनोट केलं जाते. त्यानंतर तुमचे जे फायनल पॉईंट आहेत, जे तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये आता फायनल पॉईंट मिळालेले आहे, 120 पैकी तुम्हाला जर 118 असेल, 119 असेल, 117 त्यावरती डिपेंड करते तुम्हाला कुठले कॉलेज मिळतात. तर इथे बघा, नेम ऑफ डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे कॉलेज टाईपसुद्धा इथे डिपेंड असतं. गव्हर्नमेंट कॉलेज, अनॲडेड कॉलेज. अनॲडेड कॉलेज मीन्स काय, प्रायव्हेट कॉलेजेस असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा नंबर कुठल्या कॉलेजला लागलेला आहे. मेन इम्पॉर्टंट आहे तुमचं नेम ऑफ द कॉलेज आणि फायनल पॉईंट काय आहे ते सुद्धा डिपेंड करतं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होती ही अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या चॅनलला लवकरच मिळणार आहे.